Respected principal of the Adarsh College, teaching staff members and all the researchers who are attending the session, first of all, I wish you all a very good morning, a happy morning and a bright day ahead. My theme for this lecture is questionnaire, an effective tool for the data collection. Here are the learning outcome of my lecture. After the lecture, you will be able to define the questionnaire. That is what is meant by questionnaire. You will be able to describe the advantages and limitations of the questionnaire as a data gathering tool or research tool. You can list the types of questionnaire. You can explain the types of the closed questions. You will be able to explain phases of the questionnaire development, and also you can frame the questions for your own research area or the topic. I will begin with the famous quote of the great scientist Albert Einstein. In his words, "The important thing is not to stop questioning." He was a great scientist of the decade, not of the only decade, नाही शतकाचा या सहस्रातला एक चांगला शास्त्रज्ञ म्हणून तो ओळखला जातो. आणि त्यांनी असं सांगितलंय, सर्वात महत्वाचं काय तर कधीही प्रश्न करणं, प्रश्न विचारणं थांबू नका. सो आय वॉन्ट टू आस्क एनी ऑफ द पार्टिसिपंट, व्हॉट यू मीन बाय क्वेश्चन? एनी वन कॅन म्यूट देमसेल्स अँड आन्सर माय क्वेश्चन. व्हॉट इज मीन बाय क्वेश्चन? कॅन यू डिफाइन द क्वेश्चन? Any participant? What do you mean by question? Prashna manje kay? Because in the term questionnaire, the basic term is question. So what do you mean by question? In simple words, a question, it means a sentence in an interrogative form. Jala prashnarth chinha hai, asa kontai vidhan manje prashna hota. Now I am presenting the definition of the research. Kindly go through that so you will understand what is the importance of the tools in the research. Research is a systematic and refined technique of thinking, employing specialized tools, instruments and procedures in order to obtain a more adequate solution of a problem than would be possible under ordinary means. This definition is given by Crawford. This definition reflects the importance of the research tools, and questionnaire is one of the research tools. Now I will move forward. There are certain methods of the data collection. We can classify these methods into two classes: document based and the observation based. Observation based data collection methods, they are little bit time consuming. Because you want to observe something, actual what is happening in the classroom, or what is happening actually outside the classroom, what are the interaction patterns between the respondents, that you have to observe. So observation based methods, they require more time. Otherwise, document based methods, they can be time saving methods, and also they can be cost effective. So there are two classes of the methods of data collection: document based and observation based. There are several tools that are available for data collection which are document based. I have given only two examples: questionnaire and rating scale. Then we are dealing with the questionnaire as a research tool. This is the rough plan of my lecture. First we will go through the definition, then the elements of the questionnaire, then advantages and limitations, types of the questionnaire and types of the questions, and phases of the questionnaire development. I am showing you the sample of the questionnaire which I have used in my research at the doctorate level. Hi shikshakansathi asleli sarvekshan prashnavali ahe. मला ही प्रश्नावली
संपूर्णपणे योग्यरित्या दिसतही नसेल कदाचित, परंतु त्यातले काही आयटम्स हे आपण वाचू शकत असाल. पण काय बघायचंय, या प्रश्नावलीची सुरुवात काय झालेली आहे, सुरुवातीला नेमकं काय दिलंय, नंतर कोणते प्रश्न आहेत, याच्यामध्ये काही तथ्य आहेत काय, याविषयीचं हॅव अ ग्लान्स, त्याच्यावरती एक नजर टाका, त्यानंतर आपण पुढे जाऊया. याच प्रश्नावलीचं पुढचं पेज मी एक्झिबिट करतो. असे विविध प्रकारचे प्रश्न प्रश्नावलीमध्ये मी समाविष्ट केलेले होते. मात्र मी यामध्ये थोडा वेळ न घालवतो पुढे जातोय, कारण आपल्याला आता क्वेश्चनरची डेफिनेशन पाहिजे. सो कॅन यू डिफाइन द क्वेश्चनरी, व्हॉट इज मेंट बाय क्वेश्चनरी. व्हेनेवर वी से क्वेश्चनरी, डेफिनेटली देर आर सर्टन क्वेश्चन्स. सो हाऊ विल यू डिफाइन द क्वेश्चनरी. आय रिक्वेस्ट एनी पार्टिसिपंट टू अनम्यूट देमसेल्व्स अँड आन्सर माय क्वेश्चन. यस ओके मॅडम. येस, व्हॉट इज मेंट बाय क्वेश्चनरी? लिस्ट ऑफ क्वेश्चन्स. It is a list of questions. Is anything you want to add in that, or is it only list of questions? So can I add something? Yes, definitely you can add something. It's a list of questions, yes. But it is devised for a specific purpose. Right, list of questions, they are designed for the specific purpose or specific objective. Or specific aspects, it is meant by questionnaire. So now I am showing the definition, various definitions of the questionnaire, both in English and Marathi. Questionnaire is a tool of data collection in research, consisting of a set of questions designed to collect information from the respondents. A systematic compilation of the questions that are submitted. Sampling of the population from which information is desired. I'm showing you another set of definitions. It is a set of standardized questions, often called as ATOMs, which follow a fixed scheme in order to collect individual data about one or more specific topics. Another, it is a definition given by the Sage publication. What Cambridge Dictionary says. A list of questions that several people are asked so that the information can be collected about the something. I think this you can focus on the second definition, which is given by the Cambridge Dictionary, a list of questions given to several people. Definitely, if there is only one respondent, why we will go with the questionnaire? Interview will be the better option. But whenever your number of sample is more number of respondents are involved in your research, definitely the questionnaire is a better tool to gather the data from the respondents. Uttar denyasathi anek vyaktinna pathavleli prashnanchi yadi mhanje prashnavali, ashi Bogarts ne hi vyakhya keleli aahe. Now we will go to the elements of the questionnaire. These are the elements. Along with the questionnaire, whenever you are sending this questionnaire through post or by courier, it should be accompanied with the cover letter. आता मराठी मध्ये सहपत्र असं म्हटलं जातं. त्यामुळे आता नॉर्मली काय होतं, आपण जेव्हा ईमेल वरती किंवा तुमच्या गुगल फॉर्म्स मध्ये क्वेश्चनरी तयार करतो आणि ती ईमेल द्वारे रिस्पॉन्डंट्सना प्रतिसादकांना पाठवतो, त्यावेळी इथे कव्हर लेटर असं न म्हणता आपण त्याला एक रिक्वेस्ट लेटर म्हणतो आणि वरती आपण टाईप करतो. परंतु ज्या ज्या वेळी आपल्याला पोस्टाने क्वेश्चनरी पाठवायची असते, ही प्रश्नावली पाठवावी लागते, त्यावेळेला आपल्याला त्याबरोबर सहपत्र देणं अत्यंत आवश्यक आहे. काय आहे आपण नंतर पाहू. कव्हर लेटर म्हणजे सहपत्र, टायटल, नेम ऑफ द रिसर्चर अँड गाईड म्हणजे संशोधक आणि मार्गदर्शकाचं नाव, सूचना, त्यानंतर प्रश्नावली, त्यातले क्वेश्चनर आयटम्स, अशा हे सगळे प्रश्नावलीचे घटक आहेत. सुरुवातीचा जो घटक आहे तो म्हणजे आहे सहपत्र.
I am showing you a sample of the cover letter. हे मी माझ्या संशोधनाकरता जे कव्हर लेटर वापरलं सहपत्र ते आपल्याला दाखवत आहे. इथे बघा सहपत्रामध्ये ही प्रश्नावली कोणाकडून गेलेली आहे हे त्याच्यावरती मेन्शन केलंय. तिथे आपला रिसर्चर म्हणजे संशोधक आणि त्याचा पत्ता येईल. कोणाला आपण पाठवतोय म्हणून प्रति ही कोणाला पाठवणार म्हणजे त्याचा ते कोणाला नेमकी मिळणार आहे त्याच्या नावाने आपण ती प्रश्नावली द्यायला पाहिजे. त्यानंतर इथे बघा स्पष्टपणे मी सर्वेक्षण प्रश्नावली भरून देण्याकरता विनंती केली. ऑलवेज रिमेंबर इट इज अ रिक्वेस्ट. हे काही रिस्पॉन्डंट वरती बंधनकारक नाही की तुम्हाला त्याने भरून द्यावे. आपलं जे एक भाषा पाहिजे म्हणून मी इथे म्हटलेलं आहे डू नॉट फॉरगेट दॅट इट इज अ रिक्वेस्ट. सो आपला अप्रोप्रिएट लँग्वेज व्हाईल ड्राफ्टिंग युअर कव्हर लेटर. Then clearly inform respondent about the title and objective of your study. ते नेमकं काय तुमचं जे संशोधन आहे त्याचं शीर्षक काय या शीर्षकाचा समावेश तुमच्या सहपत्रामध्ये व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर नेमकं ऑब्जेक्टिव्ह काय त्याचं कारण आहे. सहपत्र इज व्हेरी इसेन्शियल. इट इज हे खूप आवश्यक काय आहे कारण रिस्पॉन्डंट किंवा जो प्रतिसादक आहे त्याचं अटेन्शन त्याचं अवधान आपल्याला ठेवण्याकरता आपल्या प्रश्नावलीमध्ये आणि ते सुरुवातीला अट्रॅक्ट करण्याकरता सहपत्र आवश्यक असत. सर्वात महत्वाचं ह्या सहपत्रामध्ये म्हणजे संशोधकाने त्यांना असा एक विश्वास दिला पाहिजे प्रतिसादकांनी की तुम्ही जी माहिती आम्हाला देत आहे त्याची गोपनीयता आम्ही नक्की जपू. गोपनीयता आपल्या नावाने मी कुठेही उघड करणार नाही अशा पद्धतीचं कंटेंट अशा पद्धतीचा आशय तुमच्या सहपत्रामध्ये पाहिजे. हे जर नसेल तर प्रतिसादक ही प्रश्नावली भरून द्यायला थोडेसे अनुत्सुक किंवा नाखुश होऊ शकतील. आपण आता पुढे जाऊया. हे झालं कव्हर लेटर बद्दल. नंतरचे जे घटक आहेत ते म्हणजे शीर्षक संशोधक आणि मार्गदर्शकाचं नाव सूचना आणि प्रश्नावलीचे आयटम्स. पुन्हा मी या ठिकाणी मी जी प्रश्नावली वापरली तीच इथे दाखवतोय. या प्रश्नावलीचं माझं टायटल होतं शिक्षकांसाठी सर्वेक्षण प्रश्नावली. माझ्या प्रश्नावलीमध्ये मी क्लिअरली मेन्शन केलंय संशोधक कोण आहे आणि याच्या या संशोधनाच्या मार्गदर्शिका. त्याचप्रमाणे प्रतिसादकांनी काय करायला पाहिजे याच्या स्पष्ट सूचना. माझी जी काही प्रश्नावली होती त्या प्रश्नावलीला अनुसरून दोन सूचना मी दिलेल्या आहेत. परंतु वैयक्तिक संशोधकाने आपण ज्या प्रश्नावलीची रचना केली असेल त्याप्रमाणे सूचनांचं ड्राफ्टिंग चा मसुदा हा तयार केला पाहिजे. त्यानंतर प्रश्नावलीमध्ये जे प्रश्न आलेत ते तुम्ही बघा. प्रश्नावलीची सुरुवात ही व्यक्तिगत माहितीने झालेली आहे. जे शिक्षकाचं पूर्ण नाव म्हणजे तुम्हाला प्रतिसादकाचं पूर्ण नाव विचारलं पाहिजे. तो कुठे सेवेत आहे संस्थेचं नाव त्याचं वय याला आपण एक प्रिलिमिनरी डेमोग्राफिक इन्फॉर्मेशन असं म्हणूया. ही डेमोग्राफिक इन्फॉर्मेशन विचारून मग आपण मुख्य प्रश्नावलीकडे आपण जाऊ शकतो. त्यामुळे मी परत एकदा आपल्याला प्रश्नावलीचा नमुना दाखवतो. इथे आपण जर बघितलं या पहिल्या पानावरती हे सगळे घटक आलेले आहेत. सुरुवातीला आहे हे त्याचं टायटल आहे. त्यानंतर प्रश्नावलीमध्ये त्यांची जी डेमोग्राफिक इन्फॉर्मेशन आहे ती आलेली आहे आणि नंतर माझ्या ऑब्जेक्टिव्हनुसार माझ्या उद्दिष्टानुसार जे प्रश्न विचारायचे ते प्रश्न सुरू झालेत असं आपल्याला आढळून येईल. आता हे तयार प्रश्नावली तयार करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि त्याकरता पद्धती कोणत्या हे आपण नंतर बघणारच आहोत. मात्र सुरुवातीला तर ह्याच्यानंतर आपल्याला पाहिजे ते म्हणजे ऍडव्हान्टेजेस ऑफ द युझिंग क्वेश्चनरी. क्वेश्चनरी का वापरावे. इट इज अ एफिशियंट वे टू कलेक्ट डेटा. तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती तुमच्या संशोधनासाठी संकलित करायची असेल हा त्याचा एक एफिशियंट अतिशय कार्यक्षम मार्ग आहे. दुसरा महत्वाचा भाग म्हणजे इट इज इझी टू टॅब्युलेट द रिस्पॉन्सेस. नॉर्मली क्वेश्चनरी हे बहुतांशी
क्वांटिटेटिव रिसर्च ज्या ठिकाणी संख्यात्मक काही आपल्याला माहिती गोळा करायची आहे अशा ठिकाणी प्रश्नावली वापरली जाते आणि या प्रश्नावली मधून जे प्रतिसाद येतात मात्र एक यामध्ये मी विशेष अर्थाने नमूद करतो हे प्रश्न जर का क्लोज्ड टाइप क्वेश्चन असतील जे पुढे आपण ज्याची चर्चा करणार आहोत हे जर क्लोज क्वेश्चन असतील तर त्यांचे रिस्पॉन्सेस टॅब्युलेट करणं त्यांचं वर्गीकरण करणं आणि त्याची प्रक्रिया करणं हे तुलनेने सोपं जात. त्याचा आणखीन एक महत्वाचा भाग म्हणजे इट इज युजफुल फॉर कलेक्टिंग इन्फॉर्मेशन ऑन सेन्सिटिव्ह मॅटर्स. जे काही संवेदनशील मुद्दे असतात या संवेदनशील मुद्द्यांचा करता जर का आपल्याला काही माहिती संकलित करायची असेल तर त्याकरता प्रश्नावली हे एक अतिशय उपयुक्त टूल आहे. पण आताच्या नवीन जमान्यामध्ये 21व्या शतकात बहुतांशी हल्ली कोणी पोस्टाने किंवा कुरिअरने प्रश्नावली पाठवणं हे फारसे प्रकार आढळत नाहीत. तंत्रज्ञानाच्या साह्याने आपण गुगल फॉर्म्स मध्ये किंवा इतर कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा फॉर्म्स वापरून त्यामधून आपण क्वेश्चनरी प्रश्नावली जनरेट करू शकतो आणि कोणताही अतिरिक्त खर्च न करता आपण प्रतिसादकांना आपण त्वरित पाठवू शकतो. म्हणून मी या ठिकाणी इथे म्हटलेलं आहे इट इज अन इकॉनॉमिकल वे टू कलेक्ट द डेटा. हा एक किफायतशीर हा माहिती संकलनाचा हा एक किफायतशीर मार्ग आहे आणि यातनं या मार्गाने आपला वेळ सुद्धा वाचवता येतो. आपण एक इमॅजिन करूया 10 किंवा 20 वर्षापूर्वीची परिस्थिती आहे ज्यावेळी इंटरनेट किंवा ईमेल हे फारसे मोठ्या प्रमाणात उपलब्ध नव्हते. इंटरनेटचा प्रभाव हा जास्तीत जास्त 95 सालानंतर व्हायला लागला. 95च्या अगोदरचे जे संशोधक असायचे ते बहुतांशी प्रश्नावली या पोस्टाने पाठवायचे. पोस्टाने पाठवताना मी आपल्याला दाखवलंय की त्याला सहपत्र लावायला पाहिजे. ते नुसतं सहपत्र लावून उपयोग नाही तर हे सहपत्र ही प्रश्नावली हे सर्व एकत्र करून ते एका लिफाफ्यात बंद करायचं त्याला पोस्टेज चिटवायचं आणि ते प्रतिसाधकांना पाठवायचं अशा पद्धतीची पूर्वीची पद्धत होती. आता ह्या पद्धतीमध्ये आणखीन एक काय व्हायचं की तुम्ही प्रश्नावली पाठवलीत प्रतिसाधकांनी त्यांचा खर्च करून तुम्हाला ती परत का पाठवावी याकरता त्या लिफाफ्याबरोबरच आणखी एक लिफाफा त्याच्यावरती योग्य ते पोस्टेज लावलेलं स्वतःचा पत्ता टाकलेला असा एक आणखी एक लिफाफा घेऊन हे सर्व मटेरियल प्रतिसादकांना पाठवावं लागायचं. मात्र तंत्रज्ञानाच्या ह्या युगामध्ये आपल्याला ही गोष्ट टाळता येते. बहुतेक जण हल्ली ईमेल वापरतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला वेगाने आपले प्रश्नावली पाठवता येते आणि त्याच वेगाने प्रतिसादक कोणत्याही खर्चाविना ही प्रश्नावली संशोधकांपर्यंत भरून ती पाठवू शकतात. आणि म्हणूनच म्हणलंय की इट इज अ इकॉनॉमिकल वे इट इज अ टाइम सेव्हिंग वे. अनदर ऍडव्हान्टेज दॅट इट इज अ रिमोट कॉन्व्हर्सेशन. फॉर एक्झाम्पल इफ यू वॉन्ट टू सर्व्हे द टीचर्स इन द महाराष्ट्र रिगार्डिंग एक्झिस्टिंग स्टॅटस ऑफ द सायन्स टीचिंग सो विथ द ईच अँड इंडिव्हिज्युअल टीचर यू कुड नॉट रीच इंडिव्हिज्युअली ऑर पर्सनली. इट मे बी अ टाइम कन्झ्युमिंग अँड कॉस्टली मेथड टू सेंड अ क्वेश्चनरी थ्रू द पोस्ट ऑर बाय द कुरियर बट इफ यू सेंड इट बाय द ईमेल इट विल बी बेनिफिशियल अँड इट इज अ रिमोट कॉन्व्हर्सेशन. जे तुम्ही कोणीही एकत्र एका ठिकाणी नसता मोस्ट ऑफ द जर का पार्टिसिपंट्स हे जॉग्राफिकली डिस्टंट प्लेसेस म्हणजे भौगोलिकदृष्ट्या ते वेगवेगळ्या लोकेशनला जर असतील तर त्यांना क्वेश्चनरी हाच मार्ग हा अधिक जवळचा वाटतो. हे झाले सगळे क्वेश्चनरी वापरण्याचे ऍडव्हान्टेजेस त्याचे फायदे. तर यापुढे आपण बघूया क्वेश्चनरी वापरण्याच्या लिमिटेशन्स मध्ये त्याच्या मर्यादा काय आहेत. नॉर्मली द रेट ऑफ रिस्पॉन्स इज लो. असं म्हटलं जातं की तुम्ही जेवढ्या क्वेश्चनरी किंवा प्रश्नावल्या प्रतिसाधकांना पाठवता त्यापैकी सर्वसाधारणपणे 40% हा त्यांचा टर्नआउट असतो. म्हणजे 40% प्रतिसाधक ते आपल्याला बघून परत पाठवतात. हा एक त्याचा एक थोडा मर्यादा असू शकते. इट प्रोव्हाइड्स ओनली अ स्नॅपशॉट. म्हणजे प्रतिसाधकाला काय म्हणायचंय
याचा एक फक्त एक स्नॅपशॉट म्हणजे आपण ज्याला म्हणू एक थोडस त्यांचं देखावा, कारण देखावा शब्द तण ही संज्ञा सुद्धा बरोबर नाही, पण त्यांना काय म्हणायचं एक शॉर्ट मध्ये ते तुमच्यापर्यंत पोहोचतं, पण इन डेप्थ त्यांचा काय विचार आहे, सखोल त्यांना त्यांचा जो सखोल विचार आहे तो मात्र क्वेश्चनरी मधनं आपल्यापर्यंत येत नाही. याचं कारण का, आपण क्वेश्चनरी कितीही मोठी बनवू शकतो काही अडचण नाही, परंतु ती प्रश्नावली जर लेंदी झाली तर प्रतिसादक ती क्वेश्चनरी भरून द्यायला थोडेसे नाखुश होतात, त्यांना अधिकाधिक वेळ ते द्यावा लागतो. म्हणूनच प्रश्नावली प्रिसाईज पाहिजे, ती शॉर्ट पाहिजे, आणि म्हणूनच त्याचा एक फक्त स्नॅपशॉट त्यांच्या विचारांचा, प्रतिसादकांच्या त्यांच्या ओपिनियनचा, त्यांच्या मतांचा हा आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. त्यानंतर इट एलिसिट्स सोशल डिझायरेबिलिटी, म्हणजे काही वेळेस प्रतिसादक समाज मान्यतेनुसार त्यांची मतं व्यक्त करण्याची शक्यता असते. सोशल सायन्स रिसर्च मध्ये बऱ्याच वेळेला आपण काही चालीरीती किंवा काही प्रघात यावरती प्रश्न विचारतो, त्यावेळी समाज मान्यतेनुसार त्याच्या प्रश्नांची उत्तर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचा आणखी एक मर्यादा ती म्हणजे लिमिटेशन ऑफ द रिस्पॉन्डन्स, रिकॉल अ बिहेवियर ओव्हर अ लॉंग पिरियड ऑफ टाइम. तुम्ही जर का त्यांना असं विचारत असाल, प्रतिसादांना एखादा प्रश्न असाल की 20 वर्षांपूर्वी भूगोल अध्यापनाची स्थिती काय होती, आता 20 वर्षांपूर्वी स्थिती काय होती, किंवा त्यांनी त्या प्रतिसाधकांनी ज्यावेळी शाळा अटेंड केली ते ज्यावेळी शाळेत जात होते तेव्हा इयत्ता 5वीला भूगोल अध्यापनाच्या पद्धती कोणत्या होत्या. बऱ्याच वेळेला एवढ्या कालावधीच्या मध्ये जे तपशील आहेत ते आठवणं आणि ते प्रश्नावलीच्या उत्तरांमध्ये नमूद करणं हे प्रतिसाधकाला शक्य होत नाही. म्हणून रिकॉल अ बिहेवियर फॉर ओव्हर अ लॉंग पिरियड ऑफ टाइम इट इज अ लिमिटेशन ऑफ द क्वेश्चन. त्याचप्रमाणे प्रतिसाधकांचा बुद्ध्यांक हा काही समान नसतो. तुमचा जो काही सॅम्पल ग्रुप असतो त्या ग्रुपमध्ये प्रत्येकाचे आयक्यू म्हणजे बुद्ध्यांक हे वेगवेगळे असतात आणि त्यांची जी उत्तरं असतात ती आपापल्या बुद्ध्यांकानुसार वेगवेगळी येण्याची ही शक्यता नाकारता येत नाही. ही झाली प्रश्नावलीचे फायदे आणि मर्यादा. आता आपण जाणार आहोत ते म्हणजे प्रश्नावलीचे जे प्रकार आहेत, व्हॉट आर द टाइप्स ऑफ क्वेश्चनरी, इकडे जाणार आहोत. देर आर 3 टाइप्स ऑफ क्वेश्चनरीज, अनस्ट्रक्चर्ड, स्ट्रक्चर्ड अँड सेमी स्ट्रक्चर्ड. अनस्ट्रक्चर्ड म्हणजे असंरचित प्रश्नावली, स्ट्रक्चर म्हणजे संरचित, आणि सेमी स्ट्रक्चर याला आपण अर्धसंरचित किंवा प्रश्नावली असं म्हणू शकतो. नॉर्मली याला मिश्र प्रश्नावली म्हणजे मिक्स्ड क्वेश्चनरी असंही म्हटलं जात. अनस्ट्रक्चर्ड क्वेश्चनरी मध्ये प्रामुख्याने ओपन एंडेड क्वेश्चन असतात आणि ही असंरचित प्रश्नावली बहुतांशी क्वालिटेटिव्ह रिसर्च करता वापरली जाते. संरचित प्रश्नावली जी असते ही प्रामुख्याने त्यामध्ये क्लोज्ड एंडेड म्हणजे बद्ध प्रश्नांचा समावेश असतो. या ठिकाणी आपण बघत आहात असंरचित प्रश्नावली याच्यामध्ये इट इज मेड ऑफ क्वेश्चन्स दॅट एलिसिट फ्री रिस्पॉन्सेस. तर हे फ्री रिस्पॉन्सेस कुठे येऊ शकतील, ज्यावेळी संशोधक ओपन एंडेड म्हणजे मुक्त प्रश्न विचारेल त्याचवेळी प्रतिसाधकाला त्याच्या इच्छेनुसार रिस्पॉन्सेस नमूद करण्याची, त्यांचा प्रतिसाद नमूद करण्याची ही सोय असते. म्हणूनच इथे म्हटलेलं आहे इट इज मोस्टली यूज द क्वालिटेटिव्ह रिसर्च इन कंपॅरिझन विथ द स्ट्रक्चर्ड क्वेश्चनरी. स्ट्रक्चर्ड क्वेश्चनरी दे आर लिटिल बिट डिफिकल्ट टू अनालाइज. आपल्याला ओपन क्वेश्चन मधून जे प्रतिसाद येतात, जे आपल्याला मतं कळतात प्रतिसादकांची, त्याच्या त्या प्रतिसादांचं कोडिंग करावं लागतं. अर्थात हा विषय डेटा अनालिसिस आहे त्यामुळे आपण आता त्याच्याकडे जाणार नाहीये. आपण आता जाणार आहोत ते म्हणजे स्ट्रक्चर्ड क्वेश्चनरी, जे संरचित प्रश्नावलीकडे. इट इज कन्सिस्टेड ऑफ युजली क्लोज क्वेश्चन्स, जे प्रामुख्याने यामध्ये बद्ध प्रश्नांचा समावेश केलेला असतो आणि ज्याच्यामध्ये संशोधकाने अगोदरच त्याची उत्तरं काय असतील याचे पर्याय नमूद केलेले असतात. म्हणजे इथे प्रतिसादकाला
ते उत्तरांचा काय द्यावीत याचा विचार करण्याची फार आवश्यकता नसते. त्याच्या समोरचे काही ऑप्शन्स असतात, जे काही त्याच्यामध्ये अल्टरनेटिव्ह अवेलेबल असतात, त्यामधून त्याला योग्य उत्तराची त्याच्या मतानुसार निवड करायची असते. ऑल पॉसिबल आन्सर्स इन प्री कोडेड रिस्पॉन्सेस, म्हणजे याचं साधारणपणे त्याचं कोडिंग हे ऑलरेडी संशोधकांनी केलेलं असतं. आणि याचा महत्वाचा एक फायदा या स्ट्रक्चर्ड क्वेश्चनरीचा तो म्हणजे दे आर इझी टू अनालाइज स्टॅटिस्टिकली, जे संख्याशास्त्रीय दृष्ट्या त्यांचं विश्लेषण करणं हे थोडं सोपं असतं. संख्याशास्त्रीय साधनं वापरून या प्रतिसादांचं विश्लेषण आपण करू शकतो आणि त्यावरून निष्कर्ष काढू शकतो. नाउ दीज आर टाइप्स ऑफ क्वेश्चन्स इन द क्लोज्ड एंडेड क्वेश्चनरी. काइंडली रिमेंबर इन प्रेझेंट लेक्चर आय एम फोकस्ड ओनली ऑन द क्लोज्ड एंडेड क्वेश्चनरी. ओपन एंडेड क्वेश्चन्स किंवा ओपन एंडेड क्वेश्चनरी याचा विचार वेळेअभावी आपण आत्ता करणार नाही. या प्रश्न प्रकारांमध्ये कोणकोणता समावेश होतो बघा, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, डिकोटोमस क्वेश्चन्स, बायपोलर क्वेश्चन्स, कंटिंजन्सी क्वेश्चन्स, ग्रीड क्वेश्चन्स, लायकर्ट क्वेश्चन्स अँड रँक ऑर्डर क्वेश्चन्स. या पलीकडेही काही प्रकार प्रश्नांचे आहेत, परंतु प्रामुख्याने जर आपण अनेक जर संशोधनामध्ये वापरल्या गेलेल्या प्रश्नावल्या बघितल्या तर यामधनं बद्ध प्रश्नांचे हे सगळे प्रकार आपल्या नजरेसमोर येतील. त्यातला पहिला प्रकार आहे म्हणजे मल्टिपल चॉईस, म्हणजे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न. त्यामध्ये कंडिशन दिलेली आहे, इमेजिन ऍज अ रिसर्चर इफ यू आर डिझाइनिंग अ क्वेश्चनरी फॉर द सेकंडरी टीचर्स. म्हणजे मी समजा असा एक इमेजिन करा, तुम्ही कल्पना करा, तुम्ही संशोधक आहात आणि तुम्ही माध्यमिक शिक्षकांकरता प्रश्नावली तयार करताय आणि ह्या प्रश्नावलीच्या माध्यमातून तुम्हाला माहिती काय करून घ्यायची आहे, तर सेकंडरी टीचर्स म्हणजे माध्यमिक शिक्षक यांनी भूगोल कोणत्या स्तरावरती अध्ययन केलेलं आहे, भूगोल हा विषय. या प्रश्नांमध्ये मी दोन नमुने दिलेले आहेत. हा पहिला प्रश्न बघा, त्यामध्ये काही चॉईसेस नाहीयेत. ऍट विच लेवल यू हॅव स्टडी द सब्जेक्ट ज्योग्राफी, आणि कंसामध्ये असं म्हणलंय मेन्शन द लेवल. हा प्रश्न थोडासा प्रतिसाधकांना कन्फ्युजिंग म्हणजे गोंधळाचा वाटू शकतो. लेवल म्हणजे नेमकी कोणती, तिथं मी असं म्हटलंय का कोणत्या शिक्षणाच्या स्तरावरती आपण भूगोल विषयाचा अभ्यास केला, अध्ययन केलं, लिहा. मग हाच प्रश्न जर प्रतिसाधकांवरती सोडण्याऐवजी जर तुम्ही त्याच्यामध्ये त्यांना पर्याय दिलेत, म्हणून आपण दुसरा नमुना बघा ज्याच्या शेजारी मी बरोबरचे चिन्ह नमूद केलेलं आहे. ऍट विच लेवल यू हॅव स्टडी द सब्जेक्ट ज्योग्राफी ऍट स्टँडर्ड 10 ऑर स्टँडर्ड 12, हा पदवीच्या स्तरावर केलाय का पदव्युत्तर स्तरावर केलेला आहे. म्हणजे या चार रिस्पॉन्सेसच्या बाहेर प्रतिसाधकांना फारसा जाता येणार नाही. आता यामध्ये मी एक संशोधक म्हणून विचार काय केलाय असा विचार करा. मी असा एक प्रश्न विचाराल, तुम्ही आता सगळेजण संशोधन करताय, मग तुम्ही आठवी नमूद का नाही केलं, ते पाचवी नमूद का नाही केलं. त्याचं कारण आहे, मी ही प्रश्नावली कोणाकरता डिझाईन केली, मी ती केली आहे ती सेकंडरी टीचर्स करता. आणि सेकंडरी टीचर्स बेसिक जे क्वालिफिकेशन आहे किंवा नोकरी मिळण्याकरता जी एक मूलभूत अर्हता आहे ती आहे, ती म्हणजे ते ग्रॅज्युएट पाहिजेत. ज्या अर्थी सर्व शिक्षक सेकंडरी टीचर्स ग्रॅज्युएट म्हणजे पदवीधर आहेत, त्या अर्थी आणि सर्वांनी ते 10वी उत्तीर्ण आहेत असं गृहित धरायला अजिबात हरकत नाही. म्हणून 10वीच्या खाली मी आलो नाही आणि तो पर्याय मी माझ्या उत्तरामध्ये टाकलेला नाहीये. अशा पद्धतीने आपण कोणाकरता ती प्रश्नावली डिझाईन करतोय हा विचार करून मग त्यामध्ये पर्यायांचा समावेश त्या त्या प्रश्नामध्ये आपण करू शकतो. म्हणून याकरता मी सांगितलं कोणत्या पर्यायांचा समावेश करावा आणि करू नये, याकरता जो प्रतिसाधक आहे त्या प्रतिसाधकाचं वय काय, त्याची शैक्षणिक पात्रता काय आहे, त्याचा अनुभव काय आहे, या सर्वांचा विचार करून आपल्याला तो प्रश्न आणि त्याचे पर्याय यांची रचना करावी लागते. आपण आता पुढे जाणार आहोत ते म्हणजे ऍडव्हान्टेजेस ऑफ द मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. काय त्याचे उपयोग काय, त्याचे फायदे काय. फास्ट प्रोसेसिंग इज पॉसिबल. आपल्याला माहिती आहे आत्ताच्या नवीन काळामध्ये
आपण जर का गुगल फॉर्म्स वरती जर बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न ही प्रश्नावली आपण प्रतिसादकांना पाठवली आणि तीच प्रश्नावली त्यांनी जर का ईमेलद्वारे आपल्याला भरून पाठवली तर त्याची प्रक्रिया ही ऑटोमॅटिकली झालेली असते आणि त्याचं प्रोसेसिंग फास्ट होतं, त्याचे रिझल्ट हे आपल्याला रेडिली अवेलेबल असतात. म्हणूनच बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्नांचा महत्वाचा फायदा आहे. त्याचप्रमाणे त्या सब्जेक्टिव्हिटीला, जे पर्सनल ओपिनियनला मला काय वाटते किंवा आणखीन काही मतमतांतर आहेत का, त्याला फारसा त्या ठिकाणी हा वाव नाहीये. रिस्पॉन्डंट नीड नॉट टू फॉर्म्युलेट अन आन्सर. तुम्ही ज्यावेळी एखादा मुक्त प्रश्न प्रतिसादकांना विचारता त्यावेळी उत्तर काय असावं याच्याकरता प्रतिसादक विचार करत बसतो, ते उत्तर शोधून काढण्यामध्ये त्याचा वेळ जाण्याची शक्यता असते. आणि हा वेळ जर गेला तर प्रतिसादक पूर्ण प्रश्नावली भरण्यासाठी हा कदाचित नाखुश किंवा वेळेअभावी तो प्रयत्न सोडून देतो. परंतु वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न जर आपण विचारलेत तर त्यामध्ये प्रतिसादकाला उत्तर हे फारसं तयार करावं लागत नाही. त्याच्या समोरचे अल्टरनेटिव्ह जे पर्याय अवेलेबल असतात त्यामधून तो पटकन त्याला त्याच्या बुद्धीनुसार, त्याच्या अनुभवानुसार आणि त्याच्या मतानुसार जो ऑप्शन असेल योग्य तो निवडू शकतो आणि तुम्हाला प्रतिसाद देऊ शकतो. हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न प्रश्नावलीमध्ये वापरण्याचे हे महत्वाचे फायदे आहेत. दुसरा प्रश्न प्रकार आहे ते म्हणजे डिकोटोमस क्वेश्चन्स. दिस क्वेश्चन आस्क रिस्पॉन्डंट्स टू आन्सर आयदर येस ऑर नो ऑर एग्री ऑर डिसअग्री ऑर ट्रू ऑर फेल्स. आय गिव्हन टू एक्झाम्पल्स ऑफ दिस क्वेश्चन टाइप. डू यू लाईक टू व्हिजिट फेसबुक फॉर द चॅटिंग. म्हणजे आपल्याला जर का आपल्या मित्राशी जर का चॅटिंग करायचं असेल, त्याच्याशी बोलायचं असेल, तर तुम्हाला फेसबुक आवडतं का, त्याचं काय उत्तर येईल. त्याला दोनच ऑप्शन दिलेले आहेत बघा, येस किंवा नो, होय किंवा नाही. त्यामुळे या दोनच पर्यायांमध्ये प्रतिसादकाला निवड करावी लागते. मग त्याचं एखादं ह्याच फेसबुक बद्दल आपण मतही विचारू शकतो. वेदर फेसबुक इज अ बेस्ट ऑनलाईन टूल सर्च अँड रिकनेक्ट विथ युअर कॉलेज फ्रेंड्स, ऍग्री ऑर डिसअग्री. तो कदाचित ऍग्री किंवा डिसअग्री म्हणू शकतो, परंतु इथे या दोन प्रश्नांच्या उत्तरांच्या मधलं काही इतर व्यक्त करायला प्रतिसादकाला फारसा वाव नसतो. याला डिकोटोमस क्वेश्चन्स म्हणतात. यानंतर जो प्रश्न प्रकार आहे साधारणपणे डिकोटोमस क्वेश्चन सारखाच आहे. त्याला त्या प्रश्न प्रकाराला बायपोलर क्वेश्चन असं म्हटलेलं आहे. इथे सुद्धा मी काही कंडिशन दिली आहे बघा. इमॅजिन ऍज अ रिसर्चर इफ यू आर डिझायनिंग अ क्वेश्चनरी फॉर द हेडमास्टर्स ऑफ द सेकंडरी स्कूल. तुम्ही संशोधक म्हणून जर का माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापकांकरता प्रश्नावली तयार करत असाल आणि त्यांच्याकडनं तुम्हाला एक विशिष्ट प्रकारची माहिती पाहिजे, ती माहिती कशाच्या संदर्भात आहे, तर शिक्षण संचालकांच्या कार्यालयाने त्यांना म्हणजे शाळांसाठी ज्या ऑनलाईन सर्व्हिसेस दिलेल्या आहेत त्याबद्दल ते समाधानी आहेत की नाही, त्याबद्दल त्यांचं म्हणजे मुख्याध्यापकांचं मत काय, हे जर मला जाणून घ्यायचं असेल तर मी अशा प्रकारचा प्रश्न बायपोलर क्वेश्चन मी पहिल्यांदा डिझाईन करेन. डू यू व्हिजिट डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन ऑफिशियल वेबसाईट रेग्युलरली. म्हणजे आपण नियमितपणे शिक्षण विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला आपण नियमित भेट देता का. इथे ऑप्शन दोनच आहे. देर आर टू एक्स्ट्रीम आन्सर्स येस ऑर नो. म्हणजे इथे म्हणजे मधला आन्सर तुम्हाला अवेलेबल नाहीये. आता आपल्याला प्रश्न असा पडेल की या ठिकाणी हा प्रश्न पूर्ण डिकोटोमस क्वेश्चन आहे का. होय, हा प्रश्न बराचसा डिकोटोमस क्वेश्चन कडे जाणारा आहे. पण या बायपोलर क्वेश्चनचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे बऱ्याच वेळेला बायपोलर क्वेश्चन दे लीड द रिस्पॉन्डंट टू अनदर कॉन्टिंजन्सी क्वेश्चन. म्हणजे जो प्रश्नांचा आणखी एक प्रकार आहे कॉन्टिंजन्सी क्वेश्चन, याकडे बायपोलर क्वेश्चनची उत्तर त्यांना पुढे घेऊन जातात. म्हणून आता मी इथे तिसरा प्रश्न आपला तिसरा प्रकार आपल्याला दाखवतो, ते म्हणजे कॉन्टिंजन्सी क्वेश्चन. इट मे बी अन एक्सटेन्शन ऑफ द बायपोलर क्वेश्चन. डिकोटोमस क्वेश्चन मध्ये
अशा प्रकारचं एक्सटेन्शन हे फारसं येत नाहीये. मग जर एक्सटेन्शन येत असेल तर तो प्रश्न प्रकार आपण बायपोलर क्वेश्चन म्हणून गृहीत धरूया. इथे कंडिशन बघा, इमॅजिन ऍज अ रिसर्चर इफ यू आर डिझाईनिंग अ क्वेश्चन फॉर द हेडमास्टर ऑफ द सेकंडरी स्कूल अँड वॉन्टेड टू नो अबाउट द यूज ऑफ टेक्नॉलॉजी इन द ऍडमिनिस्ट्रेशन. पुन्हा मी तोच प्रश्न टाकलेला आहे की डू यू विजिट डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन ऑफिशियल वेबसाईट रेग्युलरली. इफ द आन्सर इज येस, देन दॅट आन्सर विल लीड द रिस्पॉन्डंट टू द अनदर क्वेश्चन अँड दॅट इज नोन ऍज द कॉन्टिंजन्सी क्वेश्चन. अगेन फॉर द कॉन्टिंजन्सी क्वेश्चन देर आर टू टाइप्स. कॉन्टिंजन्सी क्वेश्चन इट मे बी आयदर क्लोज एंडेड ऑर द ओपन एंडेड. ऍट प्रेझेंट यू आर व्ह्यूइंग द कॉन्टिंजन्सी क्वेश्चन क्लोज द एंडेड टाइप. अ बेसिक बायपोलर क्वेश्चन इज डू यू विजिट डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन ऑफिशियल वेबसाईट रेग्युलरली. जर एखाद्या मुख्याध्यापकाचं उत्तर होय असेल तर मी पुढे प्रश्न असा विचारेन, मग तुम्ही या संकेतस्थळाला किती वेळा भेट देता, व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ युअर व्हिजिट. डेली म्हणजे दररोज तुम्ही त्याला भेट देता का आठवड्यातून एकदा देता का 15 दिवसातून एकदा देता का महिन्यातून एकदा देता. अशा प्रकारे बायपोलर क्वेश्चन म्हणणं आपल्याला कॉन्टिंजन्सी क्वेश्चन मग त्या एखाद्या आस्पेक्टची अधिक माहिती आपल्याला त्यामधनं मिळवता येते. आपण पुढे जाऊया. ह्याच कॉन्टिंजन्सी क्वेश्चनचा जो दुसरा उपप्रकार आहे म्हणजे कॉन्टिंजन्सी क्वेश्चन बट ओपन एंडेड. प्रकार काय आहे ते आपण बघणार आहोत. इथे मी बायपोलर क्वेश्चन काय विचारलंय, ज्योग्राफी हा विषय शिकवत असताना म्हणजे इयत्ता 9वीला भूगोलाचं अध्यापन करत असताना आपण संकेतस्थळांचा संदर्भ घेता का, हा बायपोलर क्वेश्चन झाला. याचं उत्तर येईल येस किंवा नो. जर उत्तर होय असेल तर मी म्हणेन इफ येस राईट नेम ऑफ द वेबसाईट यू रेफर. तुम्ही ज्या संकेतस्थळांचा संदर्भ घेता त्यांचे नावं लिहा. आता ह्या प्रश्नाचं जर आपण स्वरूप बघितलं तर हा मुक्त प्रश्न आहे. याच्याकरता मी कुठलेही ऑप्शन्स किंवा पर्याय प्रतिसादकांना हे दिलेले नाहीयेत. मी तर त्यांच्याकडे नावं मागवतो. कदाचित कोणी म्हणेल की मी नॅशनल ज्योग्राफिक वेबसाईटला भेट देतो, कोणी म्हणेल मी भारत सरकारच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन तिथून भूगोलाची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतो भारताच्या भूगोलाविषयी. असे त्यांचे निरनिराळे उत्तर येऊ शकतील. म्हणूनच हा कॉन्टिंजन्सी क्वेश्चन आहे किंवा ओपन एंडेड आहे. म्हणजे कॉन्टिंजन्सी क्वेश्चन सुद्धा आपण क्लोज एंडेड म्हणून करू शकतो किंवा ओपन एंडेड. अशा प्रकारे आपल्या संशोधनाच्या उद्दिष्टानुसार आपण प्रश्नांची रचना करू शकतो. पुढचा जो प्रश्न प्रकार आहे तो म्हणजे ग्रीड क्वेश्चन. मी या ठिकाणी इथे ग्रीड क्वेश्चनचं एक सॅम्पल दिलेलं आहे. आता हे सॅम्पल जर आपण बघितलं, हा पूर्णपणे ग्रीड क्वेश्चन आहे का, तर याचं मी उत्तर म्हणेन हे बरोबर आहे. हा पूर्णपणे ग्रीड क्वेश्चन नाही, परंतु माझ्या संशोधनाच्या उद्दिष्टानुसार मी हा प्रश्न तयार केलाय. याचं काय वैशिष्ट्य आहे, आन्सर्स ऑप्शन्स रिमेन सेम अक्रॉस ऑल क्वेश्चन्स. मी इथे प्रश्न काय, आता हे बघा तुम्हाला वाटेल की इथे प्रश्न नाही पण प्रश्न आहे. तो बेसिक प्रश्न काय, तर एक मी तक्ता दिलाय आणि ह्या तक्त्यात आपल्या मतानुसार उपघटक आणि त्याच्याशी निगडीत असलेल्या समस्येचा मुद्द्याचा प्रकार ओळखून योग्य चौकटीत बरोबरची खून करा. म्हणजे आता इथे बघा उत्तरांचे पर्याय हे समान आहेत. म्हणजे इथे सामाजिक समस्यांचा मी उल्लेख केलाय, पर्यावरणीय समस्या आहेत. म्हणजे द प्रॉब्लेम्स मे बी सोशल, मे बी एन्व्हायरमेंटल, मे बी द प्रॉब्लेम्स रिलेटेड विथ द पब्लिक पॉलिसी, द प्रॉब्लेम्स रिलेटेड विथ द मॉरल व्हॅल्यूज, द प्रॉब्लेम्स रिलेटेड विथ द कल्चर अँड द प्रॉब्लेम्स रिलेटेड विथ द डिबेट. हे वादाचा मुद्दा असू शकतो किंवा वादाची मुद्दा किंवा सांस्कृतिक समस्या असू शकते. हे उत्तराचे जे पर्याय आहेत ते प्रत्येक उपघटकानुसार सारखेच आहेत. काय करायचंय प्रतिसादकांना, तर तो आता हा जो हे पाठक्रमांक आणि शिक्षक क्रमांक आहेत ते इयत्ता 9वी भूगोल पाठ्यपुस्तक जे 12 किंवा 13 साली
प्रिस्क्राइब केलेलं होतं एसएससी बोर्डाने, त्याच्यासाठी हे प्रश्नांची रचना, पाठाचा क्रम आणि त्याचे शीर्षक आहे. म्हणून आपण मल्टिपल ॲटम्स ॲट अ वन टाइम अशा प्रकारचे प्रश्न देतो त्यावेळी त्याला ग्रीड क्वेश्चन असं म्हटलं जातं. अर्थात प्रत्येक वेळेस प्रश्नाचे सर्व प्रकार आपल्या प्रश्नावलीत येतील याची खात्री देता येत नाही, परंतु आपल्या उद्दिष्टानुसार विविध प्रश्न प्रकार आपण जर समाविष्ट केले तर उद्दिष्टानुसार योग्य माहिती ही आपल्यापर्यंत म्हणजे संशोधकापर्यंत प्रतिसादकांकडून पोहोचू शकते. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न प्रकार म्हणजे लायकर्ट स्केल क्वेश्चन्स. इट असेस इंडिव्हिज्युअल ओपिनियन अबाउट अ पर्टिक्युलर आस्पेक्ट, म्हणजे एखाद्या विशिष्ट पैलू विषयी तुम्हाला प्रतिसादकाचं व्यक्तिगत मत पाहिजे असेल तर अशा पद्धतीच्या प्रश्नांची रचना आपल्याला करता येते. मी प्रश्न असा म्हटलाय, क्वेश्चनरी म्हणजे प्रश्नावली हे माहिती गोळा करण्याचं सर्वात विश्वसनीय साधन आहे. मग कोणी म्हणेल होय मी पूर्णपणे ह्याच्याशी सहमत आहे, कोणी नुसतं म्हणेल मी सहमत आहे, काही जण म्हणतील मी असहमत आहे, परंतु काही जण म्हणतील पूर्णपणे असहमत आहे. म्हणजे इथे तुम्ही काहीतरी एखादं स्केल देता आणि या स्केलवर निम्न ठिकाणी प्रतिसादकाला आपलं मत नोंदवण्याची इथे संधी असते. परंतु परत आपल्याला आठवण करून देतो की हा प्रश्न प्रकार क्लोज एंडेड आहे, त्यामुळे पर्याय हे निश्चित केलेले असतात की ओपन एंडेड नाही. आता या क्लोज क्वेश्चन सुद्धा वर्गीकरण आणखीन काही प्रकारांनी आपण करू शकतो. तो म्हणजे क्वेश्चन्स दॅट डिस्क्राइब अँड इव्हॅल्युएट पीपल प्लेसेस अँड द इव्हेंट्स. म्हणजे तुम्ही जर का एखादा शॉर्ट रिसर्च एखाद्या विशिष्ट उदाहरण घ्यायचं झालं, तुमच्या संस्थेने म्हणजे तुमच्या शाळेने जर एखादा संशोधनपर कार्यक्रम असेल किंवा कम्युनिटी ओरिएंटेड कार्यक्रम शाळेच्या कॅम्पसमध्ये आयोजित केला आणि त्या इव्हेंट विषयी जर का आपल्याला ज्यामध्ये जे सहभागी झाले त्यांची मतं आपल्याला पाहिजे असतील आणि त्यातनं रिसर्च फाइंडिंग आपल्याला नमूद करायचे असतील तर अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश प्रश्नावलीमध्ये करता येईल. अगेन क्वेश्चन दॅट मेजर द रिस्पॉन्सेस टू आयडियाज अनालिसिस अँड प्रपोजल. त्यामुळे छोटं उदाहरण देतो, जर तुम्हाला विद्यार्थ्यांचा घरगुती पाणी वापर याच्याविषयी आपल्याला संशोधन करायचं असेल तर विद्यार्थी आपापल्या घरांमध्ये पाणी वापर कसा करतात. आता तुम्ही म्हणा पाणी वापर आणि शैक्षणिक संशोधन याचा संबंध काय आहे, तसं संबंध निश्चितपणे आहे. घटनेच्या 51व्या कलमामध्ये जिथं घटनेची नागरिकाची मूलभूत कर्तव्ये दिली आहेत त्यामध्ये पर्यावरण संरक्षण हे सुद्धा आपल्याला एक त्यांनी उद्दिष्ट कर्तव्य घटनेने नमूद केलंय. यानुसार पर्यावरणाचे जे घटक आहेत त्यांचा वापर व्यक्तीकडून कसा होतोय आणि मग तो विद्यार्थी स्तरावरती कसा होतोय ही जर माहिती मला पाहिजे असेल, जर मला संशोधन करायचं असेल तर मी असं म्हणेन की विद्यार्थ्यांनी ते घरी पाणी वापर कसा करतायत याविषयी मी प्रश्नावली तयार करेन आणि त्यांना मी संशोधाच्या काय म्हणून त्या पाणी वापर कसा मर्यादित करा, कसा नियंत्रित करा याविषयी माझ्या ज्या कल्पना आहेत त्या मी प्रश्नावलीद्वारे मांडेन आणि त्यांचे प्रतिसाद मागेन. उदाहरणार्थ प्रत्येक घरगुती पाणी वापर मोजण्याकरता प्रत्येक घराला स्वतंत्र मीटर बसवावा या कल्पनेविषयी आपलं मत काय. मग कदाचित ते म्हणतील ही कल्पना चांगली आहे किंवा वाईट आहे. अशा प्रकारे एखाद्या आयडियाबद्दल म्हणजे कल्पनेबद्दलचे सुद्धा रिस्पॉन्सेस आपण क्वेश्चनरीच्या माध्यमातून आपण प्रतिसादकांकडून मागू शकतो. त्याच क्लोज क्वेश्चनचं वर्गीकरण आणखी एका प्रकारामध्ये आपण करू शकतो. ऑन द बेसिस ऑफ पर्पज वी कॅन क्लासिफाय द क्लोज क्वेश्चन्स इंटू टू कॅटेगरीज, बिहेव्हिअरल क्वेश्चन्स आणि ॲटिट्यूडनल क्वेश्चन्स. बिहेव्हिअरल क्वेश्चन्स दे फोकस ऑन टू फाइंडिंग आउट व्हॉट पीपल डू, म्हणजे लोक नेमकं काय करतायत, हे लोकांच्या सवयी काय, त्यांच्या हॅबिट्स काय, त्यांचं वर्तन कशा प्रकारचं असतं एखाद्या विशिष्ट पैलू संदर्भात. म्हणून आपण जे तीन प्रश्न मी या ठिकाणी दिलेले बघितले आपल्या लक्षात येईल, हॅव यू एव्हर व्हिजिटेड गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऑफिशियल वेबसाईट,
म्हणजे आपण कधीतरी भारतीय भारत सरकारच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट दिली आहे का? त्याचं उत्तर कदाचित हो असेल किंवा कदाचित नाही असेल. जर हो असेल तर आपण पुढे विचारू शकतो की हाऊ ऑफन यू विजिट गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऑफिशियल वेबसाईट, म्हणजे तुम्ही किती वेळेला विजिट करता आणि त्यातनं मग तुम्ही शेवटी कधी विजिट केली. अशा प्रकारे त्यांचं बिहेवियर म्हणजे प्रतिसादकाचं जे वर्तन आहे त्याची माहिती आपण बिहेवियरल क्वेश्चन मधून मिळवू शकतो. त्यात तोच प्रकार आहे म्हणजे ऍटिट्यूडनल क्वेश्चनच्या बाबतीत, म्हणजे प्रतिसादकाची एखाद्या पैलू संबंधी विचार काय, त्याची त्या प्रश्नाकडे बघण्याची वृत्ती कोणती, अशा स्वरूपाची माहिती आपल्याला त्यामधनं जवळपास काढून घेता येते. आपण यानंतर पुढे जाणार आहोत ते म्हणजे गाईडलाईन्स फॉर द क्वेश्चनरी डेव्हलपमेंट. या ठिकाणी मी त्यापूर्वी आपल्याला एक कम्पॅरिझन, म्हणजे मी इथं क्लोज एंडेड आणि ओपन एंडेड क्वेश्चनरी याच्यामधला जो काही तुलनात्मक एक तक्ता आहे इथे दाखवलाय. पहिल्या त्याचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये बेसिस ऑफ कम्पॅरिझन आहे, म्हणजे प्रतिसाधकाला नेमकं किती स्वातंत्र्य असतं. ओपन एंडेड क्वेश्चनरीमध्ये जे जी मुक्त प्रश्नावली आहे त्याच्यामध्ये स्वतःचं मत व्यक्त करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य हे प्रतिसाधकाला दिलेलं असतं, परंतु अशा प्रकारचं पूर्ण स्वातंत्र्य क्लोज एंडेड क्वेश्चनरीमध्ये प्रतिसाधकाला मिळत नाही, तर हे स्वातंत्र्य मर्यादित असतं. कारण संशोधक उत्तरांचे निश्चित संख्येने काही पर्याय क्लोज एंडेड बद्ध प्रश्नांमध्ये ते पर्याय देत असतो. म्हणजे जो आपल्याला डेटा मिळतो, जो माहिती संकलित होते आपल्याकडे, त्याचं स्वरूप काय असतं, त्या आधारावरती जर ती प्रश्नावली ओपन एंडेड असेल तर हा क्वालिटेटिव्ह डेटा असतो, आणि क्लोज एंडेड क्वेश्चनरीमध्ये मोस्टली हा डेटा क्वांटिटेटिव्ह असतो. अतिरिक्त माहिती मिळण्याचा काही सोर्स किंवा त्याची काही शक्यता आहे का, या आधारावरती ओपन एंडेड क्वेश्चनरी मधनं अतिरिक्त माहिती, म्हणजे संशोधकाला ज्या पैलू विषयी संशोधन करायचंय त्यापेक्षा अधिक काही वेगळ्या पैलूवरती माहिती त्या प्रतिसादांमधनं मिळू संकलित करता येते. परंतु क्लोज एंडेड क्वेश्चनरीमध्ये मात्र, म्हणजे बद्ध प्रश्नावलीमध्ये, अशा स्वरूपाची अतिरिक्त माहिती हा जमा करण्याचे जे पर्याय असतात हे कमी प्रमाणात उपलब्ध असतात. संख्याशास्त्रीय विश्लेषण, ओपन एंडेड क्वेश्चनरीमध्ये संख्याशास्त्रीय विश्लेषण किंवा संख्याशास्त्रीय साधनं वापरणं हे थोडस अवघड असतं, परंतु क्लोज एंडेड क्वेश्चनरीमध्ये मात्र तुलनेने सोपं होतं. आता आपण थोडस पुढे जाऊया, म्हणजे गाईडलाईन्स फॉर द क्वेश्चनरी डेव्हलपमेंट. त्या गाईडलाईन पूर्वी आपल्याला फेजेस किंवा मी या ठिकाणी इथे स्टेप्स फॉर द डेव्हलपमेंट ऑफ क्वेश्चनरी म्हटलेला आहे. फर्स्ट, द डिसाइडिंग द आस्पेक्ट्स टू बी कव्हर्ड इन द सर्वे. मी माझ्या संशोधनाचं उदाहरण घेऊन आपल्याला सांगतो. माझ्या संशोधनामध्ये एकूण चार उद्दिष्ट होती. त्यापैकी पहिलं उद्दिष्ट होतं टू असेस द एक्झिस्टिंग स्टॅटस ऑफ टीचिंग ज्योग्राफी ऍट द सेकंडरी लेवल. आणि माझ्या संशोधनाच्या स्कोप लिमिटेशन मध्ये मी नमूद केलेलं होतं की माझं हे संशोधन इयत्ता नववी करता, म्हणजे नववीच्या इयत्ता नववी पुरतं हे संशोधन मर्यादित आहे. म्हणून आम्ही पहिल्या ऑब्जेक्टिव्हला, पहिल्या उद्दिष्टासाठी हे ठरवलेलं होतं सर्वे मेथड आपण घेणार आहोत, म्हणजे त्याची जी पद्धत आहे ती सर्वे आहे. सर्वे मेथड ठरल्यानंतर त्या सर्वे मधून आपल्याला नेमकं काय पाहिजे याकरता फर्स्ट यू हॅव टू अनालाइज युअर ऑब्जेक्टिव्ह अँड यू हॅव टू डिसाइड अबाउट द आस्पेक्ट्स टू बी कव्हर्ड इन द सर्वे. कोणकोणत्या पैलूंविषयी, परत आपल्याला एकदा पुन्हा माझं उद्दिष्ट सांगतो, टू असेस द एक्झिस्टिंग स्टॅटस ऑफ टीचिंग ज्योग्राफी ऍट द सेकंडरी लेवल ऑर द स्टँडर्ड 9. एक्झिस्टिंग स्टॅटस ऑफ टीचिंग ज्योग्राफी म्हणजे नेमकं काय, मग या स्टॅटसमध्ये कोणकोणत्या पैलूंचा समावेश व्हायला पाहिजे. इथं आम्ही असं ठरवलं की जी इयत्ता 9 साठी त्या
सिलेबस मध्ये जे ऑब्जेक्टिव दिले आहेत, ऑब्जेक्टिव आपल्या टीचिंग मधून किती प्रमाणात साध्य होत आहेत. दुसरा महत्वाचा मुद्दा ते म्हणजे इयत्ता 9वीला अध्यापन करण्याकरता शिक्षक कोणकोणत्या अध्यापन पद्धती वापरतात, त्यानंतर कोणकोणते अध्यापन तंत्र वापरतात. मग ह्या तंत्रांमध्ये प्रोग्राम लर्निंग, प्रोग्राम इन्स्ट्रक्शन असेल, मॉडेल्स ऑफ टीचिंग असतील, अशा पद्धतीची निर्णय तंत्र वापरतात त्या, असा समावेश होतो. म्हणून ऑब्जेक्टिव्ह, मेथड्स, टेक्निक्स ऑफ टीचिंग, लर्निंग रिसोर्सेस म्हणजे कोणकोणत्या अध्ययन संसाधनांचा समावेश ह्या शिक्षक आपल्या अध्यापनामध्ये प्रत्यक्ष करतात, याविषयीची माहिती आपण गोळा करणार आहोत, अशा पद्धतीचा एक पैलू आम्ही ठरवला. आणि त्यानंतरचा पैलू म्हणजे शिक्षक अमलात आणत असलेल्या इव्हॅल्युएशन मेथड्स म्हणजे जी मूल्यमापनाच्या ज्या पद्धती आहेत, ऑब्जेक्टिव, मेथड्स ऑफ टीचिंग, टेक्निक्स ऑफ टीचिंग, यूज ऑफ लर्निंग रिसोर्सेस अँड ऍप्लिकेशन ऑफ द इव्हॅल्युएशन प्रोसिजर्स, असे पाच आस्पेक्ट्स आम्ही पहिल्यांदा क्वेश्चनरी डिझाईन करण्याकरता निश्चित केले. त्यानंतर प्रश्नावलीचं स्वरूप निश्चित करता येतं. मी आपण आता जर थोड्या वेळापूर्वी माझ्या प्रश्नावलीचा जो नमुना आम्ही दाखवला तो जर आपल्याला आठवत असेल तर आपल्याला असं लक्षात येईल की त्या प्रश्नावलीचा जो नमुना होता ही मिश्र प्रश्नावली होती, जी मिक्स्ड क्वेश्चनरी होती. इट वॉज नायदर ओपन एंडेड नॉर क्लोज एंडेड, म्हणजे ती बद्ध आणि हे नव्हती तर ती मिश्र स्वरूपाची होती. काही प्रश्न मुक्त स्वरूपाचे होते आणि बरेचसे प्रश्न बद्ध स्वरूपाचे होते. मग एखाद्या प्रश्नावलीचं रचना करताना किंवा त्याचं स्वरूप ठरवताना आपल्याला प्रतिसाधकाचं वय, त्याची शैक्षणिक पात्रता, त्याची सामाजिक आणि आर्थिक बॅकग्राऊंड म्हणजे त्याची पार्श्वभूमी, हे सर्व घटक लक्षात घेणं हे अत्यंत आवश्यक असतं. मग या प्रश्नावलीची रचना करता प्रश्नांचा क्रम योग्य पाहिजे, पहिले कोणते प्रश्न आले पाहिजेत. तर सुरुवातीला पहिल्यांदा सोपे प्रश्न द्यायचे असतात आणि सोप्याकडून अवघडकडे म्हणजे आपण मॅक्झिमम सुट्टीची म्हणजे अध्यापनाची सूत्र आहेत त्यातल्या एका सूत्रानुसार मुव्हिंग फ्रॉम इझी टू डिफिकल्ट या अध्यापन सूत्राचा जर वापर केला तर प्रश्नावलीची रचना हे अधिक योग्य होते आणि प्रतिसादक मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद देऊ शकतात. तर ह्या प्रश्नावलीचं नेचर तयार झाल्यानंतर त्याचा पहिला ड्राफ्ट हा प्रश्नावलीचा तयार करणे. या प्रश्नावलीचा जेव्हा ड्राफ्ट तयार करतो त्यामध्ये मग तुम्हाला तिथे त्याचा पेज लेआउटचा सुद्धा म्हणजे त्याच्या तांत्रिक अंगांचा विचार करावा लागतो. मोस्टली स्वरूप ठरवताना आपण काय करतो त्याचं प्रतिसाधकांच कोण आहेत हे लक्षात ठेवून त्याचं डिझाईन करणे आणि पहिला ड्राफ्ट जेव्हा डेव्हलप करू तेव्हा त्या प्रश्नांची रचना, त्यांचा योग्य क्रम, सेटअप, त्यामध्ये असलेले काही सिम्बॉल्स या सगळ्याचा समावेश हा पहिला ड्राफ्ट तयार करताना करावा लागेल. पहिला ड्राफ्ट तयार केल्यानंतरची जी फेज आहे ते म्हणजे एक्सपर्ट व्हॅलिडेशन. यामधून आपण आपल्या प्रश्नावलीची सप्रमाणता व्हॅलिडिटी आपण चेक करत असतो. अर्थात वेळेअभावी आपण सप्रमाणता आणि विश्वसनीयता या मुद्द्यांचा विचार इथं आपण करणार नाहीये कारण तो लेक्चरचा एक स्वतंत्र टॉपिक होऊ शकेल. म्हणजे एक्सपर्ट व्हॅलिडेशन केल्यानंतर यामध्ये त्यांनी जे काही तुम्हाला मुद्दे दिलेले असतात मग यामध्ये कंटेंट व्हॅलिडिटी आणि कन्सेप्ट व्हॅलिडिटी दोन्हीचा विचार करावा लागतो. त्यानंतर आपल्या प्रश्नावलीच्या मूळ ड्राफ्टमध्ये ही मॉडिफिकेशन करायला लागतात, त्यामध्ये बदल करायला लागतात आणि हे बदल केल्यानंतर आपण पायलट टेस्टिंग करतो आणि याद्वारे प्रश्नावलीची विश्वसनीयता आपण तपासून बघतो. त्या प्रश्नावलीची विश्वसनीयता तपासून बघण्यासाठी जे जे निरनिराळे मार्ग असतात त्याच्यामध्ये रिलायबिलिटी हे आपल्याला दोन तीन विविध मार्गांनी तपासून पाहता येते. त्यामध्ये टेस्ट रिटेस्ट मेथड आहे किंवा स्प्लिट ऑफ मेथड आहे किंवा इंटर रेटर रिलायबिलिटी आहे. तर माझ्या संशोधनाकरता आम्ही टेस्ट रिटर्न मेथड याद्वारे त्याची विश्वसनीयता आम्ही सिद्ध केलेली होती. या पायलट टेस्टिंग नंतर पुन्हा एकदा आपल्या प्रश्नावलीमध्ये मॉडिफिकेशन आपण करतो आणि मग यानंतर ह्या मॉडिफिकेशन नंतर प्रतिसाधकांना पाठवण्याकरता त्याचा फायनल एक ड्राफ्ट तयार होतो.
अशा प्रकारे या प्रश्नावली विकसनाच्या काही पायऱ्या आहेत, त्या आपण फेजेस म्हणूया. मी आता माझ्या लेक्चरच्या शेवटाकडे येतोय. वेळेअभावी आणि पुढचं लेक्चर आपलं 11:30 आहे हे गृहीत धरून आपण फक्त एकच मुद्दा 5 मिनिटांमध्ये आपण चर्चा करणार आहोत की गाईडलाईन्स फॉर क्वेश्चनरी डेव्हलपमेंट. मी मराठीमध्ये या ठिकाणी या पायऱ्यांच्या जे टायटल शीर्षक होती नमूद केलेली होती, आपण नंतर उपलब्ध होऊ शकतील. गाईडलाईन्स फॉर क्वेश्चनरी डेव्हलपमेंट. बिफोर कन्स्ट्रक्टिंग क्वेश्चनरी फ्रेम द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द रिसर्च. आता इथे खरं म्हणजे ऑब्जेक्टिव्ह ऑफ द रिसर्च हे ऑलरेडी फ्रेम झालेले असतात. त्याच्या पुढे जाऊन तुमच्या क्वेश्चनरीची उद्दिष्ट काय आहेत ती सुद्धा तुम्हाला पहिल्यांदा फ्रेम केली पाहिजेत. नंतर रिव्ह्यू द रिलेटेड लिटरेचर विथ रिस्पेक्ट युअर ऑब्जेक्टिव्ह. अशा प्रकारची प्रश्नावली म्हणजे विशिष्ट प्रकारचा ऑब्जेक्टिव्ह गृहित धरून किंवा लक्षात घेऊन अगोदरच कोणी प्रश्नावली तयार केलेली नाही ना, हे आपल्याला रिव्ह्यू ऑफ द रिलेटेड लिटरेचर संबंधित संशोधनाच्या आढाव्यामधून आपल्याला समजलं जात. देन डिसाइड द आस्पेक्ट फ्रॉम फ्रेमिंग क्वेश्चनरी, म्हणजे आपल्याला प्रश्न कोणत्या पैलूंवरती तयार करायचे आहेत याच्याकरता आपण ते पैलू विचारात घ्या. नंतर डिटरमाइन द फिजिबिलिटी ऑफ ऍडमिनिस्ट्रिंग क्वेश्चनरी, मग आपल्याला कोणत्या काळामध्ये नेमकी ही क्वेश्चनरी प्रतिसादकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे, त्यांच्याकरता प्रतिसाद कोणत्या वेळामध्ये निश्चित येऊ शकतील, अशा प्रकारची रचना काही करता येईल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सेट टाइम फ्रेम, म्हणजे तुम्ही प्रश्नावली विकसित केलीत पण ती किती दिवसांनी पाठवणार, भरलेली प्रश्नावली प्रतिसादकांकडून किती दिवसात आपल्याला पोहोचणं अपेक्षित आहे, त्यानंतर किती दिवसामध्ये आपण त्याचं अनालिसिस करणार आणि त्याची प्रोसेस करणार याची स्पेसिफिक टाइम फ्रेम आपण जर ठरवली तर त्यामध्ये मला वाटतं आपली क्वेश्चनरी प्रश्नावली ही अधिक चांगल्या प्रकारे आणि योग्य प्रकारे होऊ शकेल. मला वाटतं आपण या लेक्चरमध्ये प्रश्नावलीची व्याख्या, प्रश्नावलीचे घटक, प्रश्नावलीचे प्रकार, प्रश्न प्रकार, प्रश्नावली विकसनाच्या पायऱ्या आणि प्रश्नावली विकसित करताना कोणकोणत्या मार्गदर्शक सूचना विचारात घ्याव्यात याचा विचार केलेला आहे. या ठिकाणी मी थांबतो.